टू मालवण तडका। आज मी तुम्हाला झणझणीत अशी शेवभाजीची रेसिपी दाखवणार आहे। शेवभाजीसाठी आपण आता साहित्य पाहणार आहोत। ही मी तिखट शेव घेतली आहे, तिखट जाडी शेव आहे, ही मी घरीच बनवली। याची रेसिपी पण आपल्या चॅनलला आहे, तुम्ही बाहेरून विकत घेऊ शकता। आणि हा 1 कप कांदा घेतलाय उभा चिरून, पाव कप सुकं खोबरं घेतलंय किसून, ही एका मोठ्या टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे। मी हा टोमॅटो शिजवून त्याची बारीक पेस्ट केली आहे। 7-8 पाकळ्या लसणीचे, थोडं आल्याचा तुकडा आहे, कोथिंबीर आहे, आणि हे मोहरी आणि हिंग आहे फोडणीसाठी, आणि हे सुके मसाले आहेत, चवीप्रमाणे घ्यायचे। हा मालवणी मसाला घेतलाय, तुम्ही कोणताही साठवणीचा मसाला घेऊ शकता। पाव चमचा हळद आहे, हा गरम मसाला पावडर आहे पाव चमचा, आणि चवीप्रमाणे मीठ घ्यायचे। गॅसवरती कढई ठेवली आणि त्याच्यावरती तेल टाकले थोडंसं, अर्धा चमचा, आणि त्याच्यामध्ये आता कांदा घालून घेते। कांदा मी असं लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे। चिमूटभर मीठ घालणार आहे त्याच्यामध्ये, कारण मीठ घातल्यावरती कांदा लवकर भाजला जातो। चांगलं लालसर होईपर्यंत 7-8 मिनिटं परतून घ्यायचं। कांदा आपला छान लालसर झालाय, जवळजवळ 5 मिनिटं मी मीडियम गॅसवरती परतून घेतलंय। आता मी त्याच्यामध्ये सुकं खोबरं घालणार आहे, ते पण 2-3 मिनिटं परतून घेणार आहे। आपला कांदा खोबरं छान परतून झाले, आता मी गॅस घालून घेते। आता या कांदा खोबऱ्याचं मी वाटण करून घेणार आहे, मी मिक्सर मध्ये घालून घेते। मी आले लसूण पण घालून घेणार आहे याच्यामध्ये, आणि थोडी कोथिंबीर घालून घेणार आहे, बाकीची मी वरतून पेरायला ठेवणार आहे। हे मी बारीक वाटून घेणार आहे, थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचंय। हे मी मिक्सरला बारीक वाटून घेतले, आता पण भाजी फोडणीला घालणार आहोत। मी ते कढई ठेवली आहे गॅसवरती, आणि त्यामध्ये जवळजवळ 1.5 टेबलस्पून तेल घातले। तेल गरम झाले चांगलं, तर मी त्याच्यामध्ये मोहरी घालणार आहे। मोहरी चांगली तडतडायला द्यायची। ती मोहरी चांगली तडतडली आहे, आता मी त्याच्यामध्ये हिंग घालून घेते, आणि आता हे वाटण घालून घेणार आहे, आणि तेलामध्ये असं छान परतून घ्यायचं। हे वाटण असं जवळजवळ 4-5 मिनिटं मी छान परतून घेणार आहे, तेल सुटेपर्यंत। हे वाटण मी असं 3-4 मिनिटं छान परतून घेतले, तर मी त्याच्यामध्ये टोमॅटो प्युरी घालणार आहे, आणि हे सुके मसाले पण घालून घेणार आहे, मीठ, तिखट, हळद आणि गरम मसाला पावडर, आणि छान असं परतून घ्यायचं पुन्हा 4-5 मिनिटं। हा मसाला नॉर्मली तुम्ही कोणत्याही ग्रेव्हीवाल्या भाजीसाठी वापरू शकता। परत मी 3-4 मिनिटं जवळजवळ परतून घेणार आहे। आपला मसाला असं 4-5 मिनिटं मी छान परतून घेतलं मीडियम गॅसवरती। मसाल्यांचा खूप छान वास येतोय, आणि खूप सुंदर रंग पण आलाय आपल्या ग्रेव्हीला। तर मी अर्धा ग्लास जवळजवळ पाणी मिक्स करून घेणार आहे, मी उकळी यायला ठेवणार आहे। आपण हा पातळ थोडा रस्सा करणार आहोत, कारण की जेव्हा आपण शेव टाकतो तेव्हा शेव रस्सा शोषून घेते, आणि मग ती घट्ट होते, त्याच्यामुळे थोडं पातळ ठेवायचंय। अर्धा ग्लास जवळजवळ पाणी ओतले, तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही ग्रेव्ही ठेवू शकता, आणि आता ही छान अशी उकळी यायला द्यायची आपण। आपला रस्सा रेडी आहे शेवभाजीचा। ह्या सगळ्या रस्स्यामध्ये मी शेव नाही घालून घेणार आहे, मी शक्यतो सर्व करताना शेव घालते, कारण शेव लवकर नरम पडते, नाहीतर मी बाउलमध्ये काढून घेणार आता मी शेवभाजी प्लेटमध्ये सर्व करणार आहे।
मी प्लेटमध्ये रस्सा काढून घेते. त्याच्यावरती आता शेव घालून घेणार आहे. आणि कोथिंबीर भरून घेणार आहे. ही मी प्लेटमध्ये काढून घेतली आहे. आपली इथे मस्त अशी शेवभाजी रेडी झाली आहे. ही तुम्ही चपाती भाकरी कशाबरोबरही खाऊ शकता. याची शेवभाजीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की करून बघा. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला लगेच मिळतील. ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.